हाय गाईज, एम आय ऑडिबल? येस सर. येस. काय केलं रे लास्ट लेक्चर मध्ये? लास्ट लेक्चर मध्ये काय घेतलं होतं? लास्ट पॉइंट काय होता कालचा? इक्वेशन प्रूव्ह केलेलं. इक्वेशन प्रूव्ह केलं होतं, राईट? सो आपल्याकडे ऑलरेडी इक्वेशन आहे, Rydberg इक्वेशन, विच सेज दॅट न्यू बार इक्वल टू 109677 in bracket 1 by n1 square minus 1 by n2 square in centimeter inverse. करेक्ट? इथे जो n1 आणि n2 आहे, this n1 and n2, these are your quantum numbers or shell numbers. करेक्ट? की कोणत्या शेल मधून कोणत्या शेल मध्ये इलेक्ट्रॉन जम्प करतोय हे आपल्याला इथे समजतं. अँड नाउ बेस्ड ऑन दिस n1 and n2 का व्हॅल्यू वी हॅव डिफरंट सिरीज. कोणकोणत्या सिरीज होत्या त्या? एक आहे लीमन, देन बाल्मर, देन पाश्चन, ब्रॅकेट अँड पिफन. ह्या सगळ्या सिरीज आहेत ज्याच्यामध्ये n1 ची व्हॅल्यू फॉर लीमन इट इज 1, फॉर बाल्मर 2, पाश्चन 3, ब्रॅकेट 4 अँड पिफन 5. n2 ची व्हॅल्यू काय बनते? तर n2 इज n1 plus 1, n1 plus 2, n1 plus 2, n1 plus 3 and so on. So n2 ची व्हॅल्यू आपल्याकडे असणार आहे 2, 3 and so on. इथे असेल 3, 4 and so on. इथे असणार आहे 4, 5 so on. इथे असेल 5, 6 onwards, 6 and 7 onwards. ठीक आहे? So on the basis of these values we can calculate की एखाद्या सिरीज मधली एखाद्या लाईनची न्यू बार व्हॅल्यू काय येणार आहे. न्यू बार एज इन द वेव्ह नंबर. वेव्ह नंबरची व्हॅल्यू काय असणार आहे ते आपण कॅल्क्युलेट करू शकतो. ते कसं करू शकतो? की समजा मला विचारलंय की फाइंड वेव्ह नंबर फॉर थर्ड लाईन ऑफ बाल्मर सिरीज. असा क्वेश्चन समजा आला, थर्ड लाईन ऑफ बाल्मर सिरीज. सो व्हेन आय से बाल्मर म्हटलं की n1 माझ्याकडे आला 2, n1 आला 2. आता थर्ड लाईन आहे ना, थर्ड लाईन कुठून असणार आहे रे? फर्स्ट लाईन काय असेल? 3 to 2 इज फर्स्ट लाईन, 4 to 2 इज सेकंड लाईन अँड 5 to 2 इज थर्ड लाईन. सो इथून माझ्याकडे n2 व्हॅल्यू आली 5. नाउ इफ आय पुट दोज व्हॅल्यूज हिअर, n1 ची व्हॅल्यू n2 ची व्हॅल्यू या फॉर्म्युला मध्ये टाकली की मला तिथून काय मिळणार आहे? वेव्ह नंबर मिळणार आहे. Once I get wave number, from wave number nu bar, I can do calculation of lambda, I can do calculation of nu, right? I can do calculation of E. हे सगळं फाइंड करू शकतो आपण. हे कसं फाइंड करू शकतो? तर त्यासाठी आपल्याकडे ऑलरेडी फॉर्म्युला आहेत. काय आहेत? तर न्यू बार इज 1 upon lambda, then C is equal to nu lambda, correct? And E is equal to H nu. तर हे सगळे फॉर्म्युलाज यूज करून वी कॅन कॅल्क्युलेट लॅम्बडा, न्यू अँड एनर्जी. या सगळ्याचे कॅल्क्युलेशन आपल्याला पॉसिबल आहेत. ठीक आहे? सो बघा रे आता की नेक्स्ट पॉइंट आपल्याला काय बघायचं आहे. नेक्स्ट पॉइंट आपण मी कालच म्हटलं होतं की आपल्याला अजून 2 पॉइंट कव्हर करायचे राहिलेत ह्या चॅप्टरचे. आणि ते पॉइंट्स काय सांगतात? तर फ्रॉम बोहर्स थेरी, आपण बोहर थेरी स्टडी केली आहे. बोहर थेरीचे आपण पॉस्ट्युलेट्स बघितलेत, रिझल्ट बघितलाय, देन काल आपण काय बघितलं? तर त्याचं ऍप्लिकेशन बघितलं, राईट? त्यानंतर आपण ह्याचे ड्रॉबॅक्स बघितलेत का रे? ड्रॉबॅक्स बघितलेत का? नो. ड्रॉबॅक्स बघितलेत का? नो. ओके. बघा, ड्रॉबॅक्स बद्दल मी तुम्हाला सांगतो. एक शॉर्ट मध्ये ड्रॉबॅक्स तुम्हाला एक्सप्लेन करतो आणि देन आपण बोहर थेरी करून क्वांटम थेरीकडे कसे गेलो ह्याबद्दल डिस्कस करूया. हाऊ डिड वी रीच द क्वांटम थेरी और क्वांटम का कन्सेप्ट फ्रॉम बोहर्स थेरी. ठीक आहे? कारण ह्या दोन्ही कॉन्ट्रास्ट थेरी आहेत की बोहर जो सांगतोय त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट क्वांटम थेरी सांगते. ठीक आहे? सो आता बघा काय थेरी सांगते आपल्याला.
की बोहर थेरी जी होती ना, ऍज वी सेड, बोहर थेरी जी आहे ती ऍप्लिकेबल आहे फक्त अशा आयटम्सना. जस्ट गाईज 2 सेकंड्स द्या मला. येस येस. सो what I was saying that the drawbacks काय होते, तर फर्स्ट ड्रॉबॅक, मेजर ड्रॉबॅक ह्या थेरीचा असा होता की ही जी थेरी आहे ना, ती थेरी फक्त सिंगल इलेक्ट्रॉन सिस्टीमला ऍप्लिकेबल आहे. सिंगल इलेक्ट्रॉन सिस्टीमलाच ऍप्लिकेबल आहे. आता हा क्वेश्चन येईल की सर हे असं का? तर बघा, जे काही रिझल्ट बघितलेत ना आपण, बोहर थेरीचे जे रिझल्ट बघितलेत, तर त्यामध्ये आपला जो बोहर होता, त्या बोहरने फक्त न्यूक्लियस, वी हॅव न्यूक्लियस अँड इलेक्ट्रॉन ह्यांच्यातलंच इंटरॅक्शन कन्सिडर केलं. ही डिडंट कन्सिडर द इलेक्ट्रॉन का इंटरॅक्शन इन हिज थेरी, इन हिज ऍप्लिकेशन. त्याने जे काही इंटरॅक्शन कन्सिडर केले त्याच्यामध्ये त्याने फक्त न्यूक्लियस आहे, दॅट न्यूक्लियस इज गोइंग टू अट्रॅक्ट द इलेक्ट्रॉन्स, हे एवढंच कन्सिडर केलं होतं. एक्सेप्ट दॅट ही डिडंट कन्सिडर एनिथिंग. ओके, समजा मी इथे दुसरा इलेक्ट्रॉन ऍड केला, हा जर दुसरा इलेक्ट्रॉन ऍड केला, तर विथ धिस इंटरॅक्शन, इथे अट्रॅक्टिव्ह इंटरॅक्शन असणार आहेत, बट विथ धिस इंटरॅक्शन इथे आपल्याकडे रिपल्सिव्ह इंटरॅक्शन पण आहेत, रिपल्सिव्ह इंटरॅक्शन पण आहेत. तर ते इंटरॅक्शन कन्सिडर केले गेले नव्हते. ओके, हा ड्रॉबॅक होता आपल्या बोहर्स थेरीचा. सो ही थेरी होती जी ऍप्लिकेबल होती ओनली फॉर सिंगल इलेक्ट्रॉन सिस्टीम. म्हणून बघा, मी काल पण तुम्हाला जेव्हा एक्झाम्पल दिले होते सॉल्व्ह करायला, काल नाही बट डे बिफोर येस्टरडे, आपण सॉल्व्ह केले होतं सच ॲज He प्लस Li2 हे एक्झाम्पल आपण केले होते. तर ह्याच्यामध्ये हे जे आहे ना, हेलियम लिथियम 2+, हे का असं का लिहितोय? बिकॉज त्याच्यामध्ये देर इज ओनली 1 इलेक्ट्रॉन. लिथियम मध्ये ओरिजिनली 3 इलेक्ट्रॉन असतात. 3 इलेक्ट्रॉन मध्ये इथे फक्त 2च इलेक्ट्रॉन प्रेझेंट होते. सॉरी, 2 इलेक्ट्रॉन काढून टाकले होते आपण. सो इथे आला आपल्याकडे 2+ चार्ज. सो हा ह्या थेरीचा फर्स्ट ड्रॉबॅक होता की ही थेरी फक्त हायड्रोजन लाईक स्पेसिसना ऍप्लिकेबल आहे. हायड्रोजन लाईक स्पेसिसनाच ऍप्लिकेबल आहे. सो रिअल लाईफ मध्ये ह्या थेरीचा काही यूज नाहीये. आपल्याला ऍक्च्युअल मध्ये स्टडी करायचा आहे डिफरंट इलेमेंट्सचा, तर त्यांच्यासाठी ही थेरी ऍप्लिकेबल नव्हती. सेकंड ड्रॉबॅक होता. सेकंड ड्रॉबॅक वॉज दिस थेरी कुड नॉट एक्सप्लेन द फायनल डिटेल्स ऑफ स्पेक्ट्रम. फायनल डिटेल्स ऑफ स्पेक्ट्रम, लाईक फायनल डिटेल्स म्हणजे काय, की आता बघा आपण जे जस्ट ऍप्लिकेशन बघितलं, ज्याच्यामध्ये काय सांगतोय, तर इलेक्ट्रॉन जो आहे तो N1 मधून एनी ऑर्बिट NX मधून दॅट कॅन जम्प टू N1, दॅट कॅन जम्प टू N2, दॅट कॅन जम्प टू N3, असं कुठेतरी जम्प करणार आहे. थर्ड शेल मधून त्याने सेकंड मध्ये गेलं, थर्ड मधून त्याने फर्स्ट मध्ये गेलं, सेकंड मधून त्याने फर्स्ट मध्ये गेलं. हे जे काही इंटरॅक्शन्स आहेत हे एका सर्टन एनर्जी व्हॅल्यूला और सर्टन वेवलेंथ व्हॅल्यूला होतात, फिक्स व्हॅल्यूला. ठीक आहे. सो इथून आपल्याकडे एक स्पेक्ट्रम डेव्हलप होतो, हायड्रोजनचा आहे ना, असा एक स्पेक्ट्रम डेव्हलप होतो. हे अशा लाईन्स आपल्याकडे मिळणार आहेत. बट हाच स्पेक्ट्रम मी थोडा अशा अपडेटेड इन्स्ट्रुमेंट्सने केला, थोडेसे ऍडव्हान्स इन्स्ट्रुमेंट यूज केले. तर त्या केसमध्ये हा जो स्पेक्ट्रम आहे ना, हा कन्व्हर्ट होतो एका फायनर स्पेक्ट्रम मध्ये, की ज्याच्यामध्ये ह्या ज्या लाईन्स आहेत ना, ह्या लाईन्स अशा स्प्लिटअप होतात इन डिफरंट स्मॉल लाईन्स. छोट्या छोट्या लाईन्स मध्ये ते स्प्लिटअप होणार आहेत. ओके, सो ह्या ज्या काही फायनल डिटेल्स होत्या स्पेक्ट्रमच्या, फायनल डिटेल्स होत्या, त्यांचं एक्सप्लेनेशन बोहर देऊ नाही शकला. नो एक्सप्लेनेशन फॉर final detail of spectrum. This was its second drawback. हा त्याचा सेकंड ड्रॉबॅक होता. देन थर्ड ड्रॉबॅक काय होता बघा. थर्ड ड्रॉबॅक बघा, हा MCQ क्वेश्चन वाईज इम्पॉर्टंट आहे, सो डू रिमेंबर दिस. थर्ड ड्रॉबॅक होता, इट वॉज झीमन अँड स्टार्क इफेक्ट. झीमन इफेक्ट अँड स्टार्क इफेक्ट. तर बघा हा काय होता इफेक्ट, की इथे पण आपण स्पेक्ट्रम बद्दलच बोलतोय,
इज द ओनली डिफरन्स इज की जेव्हा तुम्ही हा स्पेक्ट्रम घेताय, समजा मी स्पेक्ट्रम घेतला इन प्रेझेन्स ऑफ मॅग्नेटिक फील्ड, मॅग्नेटिक फील्डच्या प्रेझेन्स मध्ये जर मी स्पेक्ट्रम स्टडी केला, और इलेक्ट्रिक फील्डच्या अंडर मी जर हा स्पेक्ट्रम स्टडी करतोय, ठीक आहे, तर त्या केसमध्ये मला हा जो काही स्पेक्ट्रम मिळतोय ना, तो अशा छोट्या लाईन्स मध्ये डिवाइड होतो. अगेन लाईनचं काय होतंय, स्प्लिटिंग होतंय, स्प्लिटिंग ऑफ स्पेक्ट्रल लाईन टेक्स प्लेस, की एखादी लाईन आहे ना ती 2-4 लाईन मध्ये डिवाइड होते. कधी, जेव्हा तुम्ही हा जो स्पेक्ट्रम आहे तो मॅग्नेटिक फील्ड और इलेक्ट्रिक फील्डच्या अंडर स्टडी करताय. सो त्यालाच म्हणतो आपण झीमन इफेक्ट अँड स्टार्क इफेक्ट, दॅट स्प्लिटिंग ऑफ स्पेक्ट्रल लाईन्स अंडर मॅग्नेटिक फील्ड इज झीमन इफेक्ट and splitting of spectral lines under electric field is stark effect. Stark effect. Okay, so हे जे काही स्प्लिटिंग होतंय मॅग्नेटिक फील्डच्या अंडर और इलेक्ट्रिक फील्डच्या अंडर, ह्याचं एक्सप्लेनेशन आपल्याला बोर्स थेरी मधून मिळत नाही. अँड लास्टली द लास्ट ड्रॉबॅक वॉज दॅट जे काही केमिकल बॉन्ड फॉर्मेशन आहे, तर त्याच्याबद्दल पण Bohr didn't comment anything. Bohr didn't explain anything related to the chemical bond formation. This was the last drawback of Bohr's theory. Okay. आता ह्याच्या पुढे बोहर थेरीने जे काही स्टेटमेंट सांगितले होते, हे कोणत्या वेने रॉंग होते बघा. ते जे काही बोहर थेरीचे स्टेटमेंट होते, बोहर थेरीचे अझम्पशन काय होते. फर्स्ट अझम्पशन वॉज दॅट इट हॅज अ फिक्स सर्क्युलर पाथ. ओके, फिक्स सर्क्युलर पाथ. सो हे जे अझम्पशन होतं ना, हेच चुकीचं होतं. जे नेक्स्ट एक्सपेरिमेंट स्टडी केले गेले, त्या एक्सपेरिमेंटचा आउटकम काय होता की हे जे अझम्पशन केलेलं आहे दॅट दे हॅव अ फिक्स सर्क्युलर पाथ, इलेक्ट्रॉन हॅव फिक्स सर्क्युलर पाथ, तर हे अझम्पशनच रॉंग आहे. कसं, तर मी तुम्हाला एक सिंपल एक्सपेरिमेंट सांगतो की तुम्ही इमॅजिन करा की तुम्ही घरामध्ये बसलात. ठीक आहे, तुम्ही तुमच्या आता घरामध्ये बसलात. मोस्टली तुमचं घर जे आहे ना थोडंफार रोड साईडच असेल. ओके, तुमचा जो रोड आहे ना, घराच्या भोवती जो रोड आहे, तो असा ऍझ्युम करू की आपण तो 4 लेन रोड आहे. ठीक आहे, 4 लेनचा हा रोड आहे, हा मधला डिवायडर, आणि आपला रोड आहे हा 4 लेनचा असा. आता तुम्ही इमॅजिन करा, तुम्ही घरामध्ये बसलाय आणि तुम्हाला गाडीचा आवाज येतोय. यू कॅन हिअर द व्हॉइस, की गाडीचा तुम्हाला आवाज येतोय. आता ह्यातले 2 लेन असे चालले तिकडे. ठीक आहे, तुम्ही घरामध्ये, तुम्ही कुठेतरी बसलाय इथे असा, दिस इज यू. आता तुम्ही घरामध्ये आहात, तुम्हाला हा जो रस्ता आहे ना, हा रस्ता दिसत नाहीये. तुम्हाला काय, तुम्हाला फक्त रस्त्यावरच्या गाड्यांचा आवाज ऐकू येतोय. सो आता तुम्ही इथे बसून मला एखाद्या गाडीची पोझिशन कुठे आहे ती सांगू शकता का रे, की ती गाडी एक्झॅक्टली ह्या 4 लेन पैकी कोणत्या लेन मध्ये असेल, त्या लेन मध्ये पर्टिक्युलरली कोणत्या पोझिशनला असेल, ती तुम्ही सांगू शकता का मला घरी बसून? सांगू शकाल का? येस ऑर नो? काहीच आवाज येत नाहीये कोणाचा. अरे सिंपल क्वेश्चन विचारला मी तुम्हाला. तुम्ही घरामध्ये बसलायत आणि तुमच्या समोर हा 4 लेन रोड आहे आणि एक गाडी चालली आहे, तुम्हाला त्या गाडीचा आवाज येतोय, बट जस्ट बाय दॅट हिअरिंग दॅट व्हॉइस तुम्ही मला सांगू शकता का की ती गाडी एक्झॅक्टली कुठे आहे? नाही सांगू शकत. तुम्हाला ती सांगायची, पण तुम्हाला ती गाडी कुठे आहे ते सांगायचं. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला घराच्या बाहेर पडावं लागेल. यू हॅव टू गेट आउट ऑफ द हाऊस. तुम्ही इथे रस्त्याच्या बाजूला याल. ठीक आहे, आता तुम्ही इथे आलात. नाउ फ्रॉम धिस पोझिशन यू कॅन सी दॅट कम्प्लीट रोड का सेक्शन. आता इथे आल्यावर तुम्ही सांगू शकता का रे की एक पर्टिक्युलर टाइम, एक जो काही पर्टिक्युलर टाइम टी आहे आपल्याकडे, त्या टाइमला ती गाडी कुठे आहे? सांगू शकाल ना की नाही सांगू शकणार? आता इथे आलात तुम्ही, आता
नाव यू आर हिअर. रस्त्याच्या एकदम बाजूला आलात, फुटपाथवर उभे आहात तुम्ही. आता तुम्ही सांगू शकता का? येस. ओके. आता हे सांगू शकताय बघा, एखाद्या गाडीची मला इथे पोझिशन आहे, ही मी आयडेंटिफाय करतोय. ही कशी आयडेंटिफाय करतो रे? हाऊ डू यू आयडेंटिफाय दिस? तर त्यासाठी एक सिंपल मेकॅनिझम वर्क करतं की एक लाईट रेडिएशन आहे, ते लाईट रेडिएशन आलं, त्या लाईट रेडिएशनने ह्या ऑब्जेक्टला हिट केलं आणि तिथून त्या लाईट रेडिएशन रिफ्लेक्ट बॅक झालं आणि ते आपल्या आईज पर्यंत, त्या रेटिना पर्यंत आलं. हे असंच काहीतरी मेकॅनिझम वर्क करतं ना. येस. आता विचार करा तुम्ही, ठीक आहे. बघा, हा माझा ऑब्जेक्ट आहे जो मला ऑब्झर्व करायचा आहे. हा ऑब्जेक्ट आहे जो मला ऑब्झर्व करायचा आहे आणि त्याच्यावर मी लाईट रेडिएशन पास करतोय हॅव्हिंग वेव्हलेंथ ग्रेटर दॅन दॅट ऑब्जेक्ट. बघा, ही वेव्हलेंथ आहे. आता ही एवढी वेव्हलेंथ आहे, हा ऑब्जेक्ट एवढाच आहे. आता ह्या केसमध्ये विल वी बी एबल टू ऑब्झर्व दिस ऑब्जेक्ट? हे काय होणार आहे? हे असं निघून जाईल ना, हे असं निघून जाईल. हे इकडे हिट झालं तर हे इकडे निघून जाईल. आपल्याला इकडेच बघायचंय, आपल्याला रिटर्न बॅक झालेलं पाहिजे. त्या केसमध्ये कंडिशन काय बनणार आहे? दॅट हा जर एवढा ऑब्जेक्ट आहे तर जी काही लाईट रेडिएशन हिट करते त्या लाईट रेडिएशनची वेव्हलेंथ जी आहे, दॅट वेव्हलेंथ शुड बी लेस दॅन दॅट. त्या केसमध्ये तो 100% रिफ्लेक्ट बॅक होईल ना, राईट? असंच होणार आहे का? अरे बोला काहीतरी. की आपल्याकडे ऑब्जेक्ट आहे, ऑब्जेक्टवर एक रेडिएशन हिट करतंय, तर ते रिफ्लेक्ट बॅक 100% रिफ्लेक्ट बॅक कधी होईल? जेव्हा त्याची जी वेव्हलेंथ आहे लॅम्बडा, दॅट विल बी लेस दॅन द साईज ऑफ ऑब्जेक्ट. लेस दॅन द साईज ऑफ ऑब्जेक्ट असंच असेल ना. एल्स आपण ऑब्झर्व करू शकू का तो ऑब्जेक्ट? येस सर. यस ॲज इन वॉट? की करू शकणार की नाही करू शकणार? इफ दॅट वेव्हलेंथ इज ग्रेटर दॅन द साईज ऑफ ऑब्जेक्ट, तर त्या केसमध्ये काय होणार आहे? त्या केसमध्ये रिफ्लेक्शन होणार नाहीये. देअर वोंट बी रिफ्लेक्शन. रिफ्लेक्शन होण्यासाठी कंडिशन काय आहे? की जो ऑब्जेक्ट आहे त्याच्यापेक्षा आपली वेव्हलेंथ जी आहे ना ती छोटी असली पाहिजे. नाव इथे आपण जे काही बोलतोय ना, हा जो सर्क्युलर पाथ सांगतोय, ते पण जस्ट लाईक ही सिस्टीम झाली. आता ही जी कार आहे ना, त्या कारला तुम्ही इलेक्ट्रॉन कन्सिडर करा. नाव वी हॅव अ इलेक्ट्रॉन. ओके, मला इलेक्ट्रॉनला ऑब्झर्व करायचंय. सो इलेक्ट्रॉनला ऑब्झर्व करण्यासाठी व्हॉट आय हॅव टू डू? आय हॅव टू गेट अ वेव्हलेंथ स्मॉलर दॅन साईज ऑफ इलेक्ट्रॉन. स्मॉलर दॅन साईज ऑफ इलेक्ट्रॉन, ही कंडिशन असणार आहे. ठीक आहे. आता आपण एक एनर्जीचं इक्वेशन बघितलं होतं, H इक्वल टू एच न्यू विच बिकम्स hc बाय लॅम्बडा. आता इथे बघा, H आणि C तर कॉन्स्टंट आहेत, तर इथून माझ्याकडे रिलेशन काय बनतं? E इज प्रपोर्शनल टू 1 बाय लॅम्बडा. E इज प्रपोर्शनल टू 1 बाय लॅम्बडा. सो समजा मी वेव्हलेंथ एकदम छोटी घेतोय. बघा, वेव्हलेंथची व्हॅल्यू जर मी एकदम कमी घेतोय, डिक्रीज करतोय, तर त्या केसमध्ये एनर्जीची व्हॅल्यू काय होईल? What will happen? Energy will increase. And now I am taking the lambda so small. बघा, इलेक्ट्रॉन जो आहे ना तो खूपच छोटा असतो. आपला जो ऍटम आहे दॅट इज इन रेंज ऑफ 10⁻12. ह्या रेंज मध्ये ऍटम आहे. न्यूक्लियस जो आहे तो 10⁻15 मध्ये जातो. तो इलेक्ट्रॉन त्याच्यापेक्षा अजून कमी असणार आहे. सो वी हॅव टू टेक वेव्हलेंथ सो स्मॉल दॅट इट विल बी व्हेरी हाय एनर्जेटिक पार्टिकल. सो मला जर इलेक्ट्रॉन ऑब्झर्व करायचा आहे, इफ आई वॉन्ट टू ऑब्झर्व द इलेक्ट्रॉन का ऑब्जर्वेशन अगर करना है, then in that case we have to use a high energy radiation. असं म्हणू शकतो ना मी, I have to use high energy radiation. ओके. आता बघा, इलेक्ट्रॉन आहे, इलेक्ट्रॉन इज अ चार्ज स्पेसिस. इलेक्ट्रॉनवर काय असतो? चार्ज असतो. चार्ज असतो म्हणजेच काय? की त्याला एनर्जी आहे, इट हॅज एनर्जी. ओके. सो हाय एनर्जी रेडिएशनला तुम्ही हिट करताय एका एनर्जेटिक पार्टिकलशी.
So there is a energy का interaction. Because of this energy का interaction, it won't be elastic collision. इथे जे हिटअप होणार आहे ना, जेव्हा एक एनर्जेटिक पार्टिकल दुसऱ्या एनर्जेटिक पार्टिकलला हिट करेल, तेव्हा काय होणार आहे, तर तेव्हा एनर्जीचा एक्सचेंज होणार आहे. ऍज इन मी सिंपल एक्झाम्पल देऊन सांगतो. तुम्ही विचार करा की तुमच्या समोर एक जिवंत माणूस आहे, तुम्ही त्याला मारलत, कानाखाली मारलीत, आणि तुमच्या समोर एक डेड बॉडी आहे, तुम्ही त्याला हिट केलं, तर त्या केसमध्ये कोण तुम्हाला रिटर्न मारू शकतं? जिवंत माणूस. बट ऑब्वियस जिवंत का? कारण त्याच्यामध्ये एनर्जी आहे ना. इट हॅज द एनर्जी. डेड बॉडी मध्ये एनर्जीच नाहीये, तर तिथे काही एक्सचेंज व्हायचा संबंधच येत नाही. बट जेव्हा एखाद्या एनर्जेटिक पार्टिकलला, म्हणजे लिव्हिंग बिंगला, असा ह्युमन बिंगला तुम्ही हिट करताय, तेव्हा तो रिटर्न बॅक मध्ये मारणार आहे तुम्हाला. विच मीन्स की देर इज अ चेंज इन एनर्जी. एनर्जीचं इंटरॅक्शन होत आहे, राईट. सो एनर्जेटिक पार्टिकल, तुम्ही एनर्जेटिक पार्टिकलला हिट केलात, तर तिथे काय होणार आहे, तर तिथे होणार आहे एक्सचेंज ऑफ एनर्जी. So basically what I am saying that when you are going to observe a electron, जेव्हा तुम्ही इलेक्ट्रॉनला ऑब्झर्व करताय तेव्हा काय होणार आहे, तर त्याची जी पोझिशन आहे ना, ती पोझिशन चेंज होणार आहे. इट्स पोझिशन इज गोइंग टू चेंज. विथ दॅट इट्स एनर्जी इज चेंजिंग. एनर्जी पण चेंज होते. आणि एनर्जी चेंज होते म्हणजे काय, तर त्याची कायनेटिक एनर्जी चेंज होणार आहे. आणि कायनेटिक एनर्जी काय असते? कायनेटिक एनर्जी इज हाफ mv². आता मास तर कॉन्स्टंट आहे, सो एनर्जी चेंज झाली, कायनेटिक एनर्जी चेंज झाली, तर काय होईल? वेलोसिटी चेंज होईल. येस ऑर नो? येस सर. आणि वेलोसिटी चेंज होते म्हणजे काय बघा, वेलोसिटी बघा, आता मोमेंटम काय असतं? पी इज मास इंटू वेलोसिटी. सो मास तर कॉन्स्टंट आहे, बट वेलोसिटी चेंज झाली तर त्याचं मोमेंटम पण चेंज होणार आहे. इट्स मोमेंटम इज ऑल्सो गोइंग टू चेंज. सो मला एक्झॅक्टली असं प्रिसाइसली पोझिशन आणि मोमेंटमला जर मेजर करायचं असेल, इफ आय वॉन्ट टू मेजर द पोझिशन ऍज वेल ऍज मोमेंटम ऑफ पार्टिकल, इन्स्टेड ऑफ सेइंग पार्टिकल, इलेक्ट्रॉन, तर त्या केसमध्ये मला एक्झॅक्ट मेजरमेंट पॉसिबल नाहीयेत. एक्झॅक्ट मेजरमेंट आर नॉट पॉसिबल. तुम्हाला लक्षात येतंय का? येस सर. येस. आणि हे जे काही मी आता तुम्हाला एक्सप्लेन केलं ना, हे काही मी नाही केलेलं आहे. ही थेरी ऑलरेडी कोणीतरी दिलेली आहे. आय विश नसती दिली तर माझं नाव आलं असतं, बट ठीक आहे. सो ही जी थेरी आहे ना, ही आपल्याला हायझनबर्गने दिली होती. आणि ह्यालाच म्हणतो आपण हायझनबर्ग अनसर्टनिटी प्रिन्सिपल. दिस इज युअर हायझनबर्ग अनसर्टनिटी प्रिन्सिपल, विच सेज, हे प्रिन्सिपल काय सांगतंय, that the exact measurement of position and momentum, exact measurement of position and momentum simultaneously as in दोन्ही एकत्र मेजर करायचं आपल्याला. तर सायमल्टेनियसली आपण पोझिशन अँड मोमेंटम simultaneously and accurately cannot measure. The statement said the exact measurement of position and momentum simultaneously and accurately is not possible. तुम्ही जर पोझिशन एक्झॅक्टली मेजर करायला गेलात, इफ यू मेजर द पोझिशन एक्झॅक्टली, की एका टाइमला तुम्ही ही पोझिशन सांगताय परफेक्टली की इथे इलेक्ट्रॉन आहे, तर त्या टाइमला यू आर गोइंग टू डिस्टर्ब इट्स वेलॉसिटी. तुम्ही त्याची वेलॉसिटी डिस्टर्ब करणार आहात. जर तुम्ही त्याची वेलॉसिटी मेजर करताय, तर वेलॉसिटी मेजर करताना तुम्ही त्याची पोझिशन डिस्टर्ब करणार आहात. सो हे स्टेटमेंट देतं आपल्याला दॅट प्रिसाइज मेजरमेंट पॉसिबल नाहीये. सो आपल्याला काय मिळणार आहे, जी पोझिशन एक्स आहे त्याला सर्टन एरर असेल, विच विल बी गिवन बाय प्लस ऑर मायनस डेल्टा एक्स. पोझिशन आपल्याला इन्स्टेड ऑफ जस्ट एक्स, आपल्याला पोझिशन मिळणार आहे एक्स प्लस ऑर मायनस डेल्टा एक्स. जे मोमेंटम असेल ते पण आपल्याला प्लस ऑर मायनस डेल्टा पी असं मिळणार आहे. ओके. सो हे एक्झॅक्ट नाही आहेत, हे काय असणार आहे, दीज आर युअर एरर. हे एरर एक्झिस्ट करणार आहेत. आणि हे जे एरर आहेत, त्या एररची जी व्हॅल्यू आहे, दॅट डेल्टा एक्स into delta px is
greater than or equal to h by 4 pi. This is the statement of your Heisenberg uncertainty principle, where this delta x is your uncertainty in पोझिशन मधली अनसर्टनिटी म्हणजे एरर की किती शुअर नाही आहात तुम्ही, अनसर्टन किती आहात त्याबद्दल. अँड डेल्टा पी एक्स इज अनसर्टनिटी इन मोमेंटम. ओके, समजताय का रे हा फॉर्म्युला तुम्हाला काय दिलाय? हा फॉर्म्युला आपल्याला हायझनबर्गने दिला. दिस वॉज अ फॉर्म्युला गिवन बाय हायझनबर्ग. नाउ सेम हा सेम फॉर्म्युला आपण डिफरंट वे मध्ये असाही लिहू शकतो, दॅट डेल्टा व्ही एक्स uncertainty in velocity is greater than or equal to h by 4 pi m. 4 pi m. आता तुम्ही मला सर m कुठून आला, तर बघा p जो असतो ना, p is our mass into velocity. So डेल्टा p काय असणार आहे, डेल्टा p will be डेल्टा जो काही मास मधला चेंज आहे, दॅट मास मधला चेंज इंटू डेल्टा m अँड वेलॉसिटी मधला चेंज. ठीक आहे, पण आता इथे मला हे माहिती आहे की मास तर कॉन्स्टंट आहे, सो हा तर येणार नाहीये, एरर तर काहीच नसणार आहे. सो इथून माझ्याकडे व्हॅल्यू काय येणार आहे, डेल्टा पी साठी आय विल हॅव एम इंटू डेल्टा व्ही. एम इंटू डेल्टा व्ही. हे एररचे कॅल्क्युलेशन आहेत, एररचे कॅल्क्युलेशन आपण केले होते, आपण ऍज इन फिजिक्स मध्ये तुम्ही केले होते. तर ही व्हॅल्यू फक्त मी इथे सबस्टिट्यूट केली की माझ्याकडे हे दुसरं इक्वेशन बनतं. ओके, आता ह्या बेस्डवर मी तुम्हाला असाइनमेंट मध्ये एक क्वेश्चन पण टाकलाय. इफ यू चेक असाइनमेंट, ह्या वीकची असाइनमेंट जर चेक केली तर त्याच्यामध्ये हा एक क्वेश्चन पण आहे ह्याच्याशी रिलेटेड, विच इज रिलेटेड टू द पोझिशन, की ज्याच्यामध्ये असं त्यांनी मेन्शन केलंय की विथ 4% एरर कॅल्क्युलेशन करतोय आपण. 4% एररचं कॅल्क्युलेशन करतोय म्हणजे काय, की समजा मी एखाद्याची वेलॉसिटी सांगतोय 100 मीटर पर सेकंड आणि त्याच्यामध्ये 4% एरर आहे. 4% एरर म्हणजे काय झालं, तर त्यातली जी अनसर्टिनिटी आहे, जो डेल्टा व्ही असणार आहे, तो काय असणार आहे आपला, दॅट विल बी 4 मीटर पर सेकंड. ओके, हा अशा टाईपचा क्वेश्चन आहे. सो तुम्हाला ते व्हॅल्यूज घ्यायच्या आहेत. आपण ह्याचे क्वेश्चन्स करणार आहे उद्या. आपण इन डिटेल मध्ये प्रत्येक जे काही आतापर्यंत फॉर्म्युलाज केले त्या सगळ्या फॉर्म्युलाजचे क्वेश्चन करणार आहे. ठीक आहे, हा होता फर्स्ट एक्सपेरिमेंट, की जिथून आपल्याला हे रिअलाइज झालं, व्हॉट वी रिअलाइज फ्रॉम हिअर, दॅट की जे बोहरने सांगितलं होतं एक फिक्स सर्क्युलर पाथ आहे, इलेक्ट्रॉन हॅव फिक्स सर्क्युलर पाथ. तर हा फिक्स सर्क्युलर पाथ फाइंड करण्यासाठी आपल्याला काय पाहिजे, तर त्याची एक सर्टन फिक्स वेलॉसिटी पाहिजे आणि त्याची फिक्स पोझिशन पाहिजे. ठीक आहे, तर हे पोझिशन अँड वेलॉसिटी एक्झॅक्ट मेजरमेंट पॉसिबल नाहीये, अँड बिकॉज ऑफ दॅट आपण इलेक्ट्रॉनची एक्झॅक्ट पोझिशन अँड एक्झॅक्ट वेलॉसिटी सांगू शकत नाही. आणि इथूनच क्वांटम थेअरीचं फर्स्ट अझम्पशन डेव्हलप झालं. क्वांटम थेअरी मध्ये काय सांगितलं जातं, दॅट वी कॅन नॉट गिव्ह द एक्झॅक्ट मेजरमेंट बट वी कॅन गिव्ह द प्रोबॅबल मेजरमेंट. आपण इथून प्रोबॅबल पोझिशन, प्रोबॅबल वेलॉसिटी आपण सांगू शकतो. एक्झॅक्ट मेजरमेंट इज नॉट पॉसिबल. हेच होतं क्वांटम मेकॅनिक्सचं फर्स्ट स्टेटमेंट. फर्स्ट एक्सपेरिमेंट क्लिअर आहे? इज फर्स्ट कॉन्सेप्ट क्लिअर? अरे आहे का क्लिअर? येस सर. येस. सेकंड बघा, सेकंड काय आहे, तर सेकंड आहे आपल्याकडे डी ब्रॉगली बाबाची कन्सेप्ट. डी ब्रॉगली आपल्या डिव्हिलियर्स आहे ना, तसाच डिव्हिलियर्सचा भाऊ नाही येतो, बट आहे तो तिकडचाच कोणतरी. डी ब्रॉगली हायपोथेसिस और डी ब्रॉगली स्टेटमेंट ऑफ ड्युअल नेचर ऑफ मॅटर. Now de Broglie's concept was very interesting. What he said that just the way the light behave, light काय करतो रे, लाईटचं आपण बघितलं होतं, लाईट
will behave as a particle. It will behave as a particle which is given by E is equal to h nu. ओके, इथून आपल्याला लाईट ऍज अ पार्टिकल बिहेव करते हे समजतं. सेम वे फ्रॉम ई सी इज इक्वल टू न्यू लॅम्बडा ह्या कन्सेप्टवरून काय समजतं, दॅट लाईट विल बिहेव ऍज अ वेव्ह. लाईट काय करणार आहे, ऍज अ वेव्ह म्हणून पण बिहेव करणार आहे. राईट. सो हे होतं लाईटचं ड्युअल नेचर, की दोन्ही पार्टिकल पण आहे, वेव्ह पण आहे. पार्टिकल कधी, जेव्हा ते एनर्जेटिकली इंटरॅक्ट करते, एनर्जी वाईज इंटरॅक्ट करते, तेव्हा दॅट विल बिहेव ऍज अ पार्टिकल. व्हेअर ॲज जेव्हा ते फक्त ट्रॅव्हल करते, when it is traveling then it will behave as a wave. So ही सेम कन्सेप्ट डी ब्रॉग्लीने काय केली, डी ब्रॉग्लीने अप्लाय केली सगळ्या मॅटरला. व्हॉट डी ब्रॉग्ली सेड, दॅट एव्हरी मॅटर or every object when traveling will behave as a wave. This was the concept given by de Broglie, की ऑब्जेक्ट आहे म्हणजे पार्टिकल आहे, आणि when it is traveling, तो जेव्हा मूव्ह होतोय, ट्रॅव्हल करतोय, so whenever it is going to travel it will be behaving as a wave. So it is object as well as wave. दोन्ही वेने बिहेव करणार आहे, ऑब्जेक्ट पण आहे आणि वेव्ह पण आहे. आता सर आम्ही तर खूप सारे ऑब्जेक्ट बघतो, लाईक अ ह्युमन बिंग पण आम्ही वॉक करताना बघतो, but it won't behave as a wave, it will just behave as an object. Yes, तो आपल्याला दिसताना ऑब्जेक्ट म्हणूनच दिसतो. किंवा आपण एखादा कार घेतली, ट्रक घेतला, तर त्याची जी मुवमेंट आहे ना, ती आपल्याला अशी लिनियर मुवमेंटच दिसते, आपल्याला लिनियरच दिसतं. बट दिस इज नॉट ऍक्च्युअली लिनियर, दिस इज ऍक्च्युअली अ वेव्ह लाईक पॅटर्न. सर असं कसं काय, आम्ही बघताना तर कधी बघितलं नाही. असं जर असतं तर कारमध्ये बसलेला माणूस नुसता उडत बसला असता, खालीवर झाला असता. इट वुड हॅव बीन लाईक अ स्पीड ब्रेकर ना. तर आता ह्याचं रिझन काय सांगितलं त्याने, तर ह्याचं रिझन सांगण्यासाठी एक त्याने सिंपल रिलेशन दिलं ऑफ ऑब्जेक्ट नेचर अँड वेव्ह नेचर. नाऊ एखादा ऑब्जेक्ट अ पार्टिकल आहे. बघा पार्टिकल आहे म्हणजे काय झालं रे, तर पार्टिकल हॅव मोमेंटम. पार्टिकलला काय असतं, मोमेंटम असतं. ओके, एखादा पार्टिकल ऍज अ वेव्ह बिहेव करतोय, सो वेव्ह आहे म्हणजे त्याला काय असणार आहे, तर इट विल हॅव अ वेव्हलेंथ. राईट. सो पार्टिकल आहे, मोमेंटम आहे, वेव्ह आहे, सो वेव्हलेंथ आहे. राईट. सो व्हॉट डी ब्रॉग्ली डिड, दॅट डी ब्रॉग्ली गेव द रिलेशन बिटवीन धीस टू थिंग्स. आणि त्याने रिलेशन काय दिलं, तर रिलेशन होतं P इज इक्वल टू h अपॉन लॅम्बडा. P इज इक्वल टू h अपॉन लॅम्बडा, और उलट लिहू शकतो लॅम्बडा इज इक्वल टू h बाय P. नाउ P इज व्हॉट, P इज युअर मोमेंटम इज P, वेव्हलेंथ इज लॅम्बडा. सो फ्रॉम धिस इक्वेशन आपण कॅल्क्युलेट करू शकतो की एखादा मी पार्टिकल घेतला तर त्याची वेव्हलेंथ काय असणार आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला सिंपल इक्वेशन देतो, आपण कंपॅरिझन करू, दोन गोष्टींचं कंपॅरिझन करू, अँड देन वी विल गेट टू नो द सिनॅरिओ, की एखादा जो मॅक्रोस्कोपिक ऑब्जेक्ट आहे, तो मॅक्रोस्कोपिक ऑब्जेक्ट मला असा लिनियर का दिसतो, व्हाय आय कॅन नॉट ऑब्झर्व ऍज अ वेव्ह. सो त्याचं रिझन बघा. आता तर आपण दोन ऑब्जेक्ट कन्सिडर करूया. एक घेऊया आपण ट्रक, आपल्याकडे आहे ट्रक, आणि एक घेऊ आपण इलेक्ट्रॉन. ठीक आहे, दोन गोष्टी घेतल्या. आता ट्रक आहे रे, ट्रकचा जनरली स्पीड कितीचा असतो, ट्रकचा? अरे कितीचा असणार आहे, फिफ्टी किलोमीटर पर आवर. येस, कोणीतरी जागा आहे. अराउंड आपण घेतला 50 किलोमीटर पर आवर. सो ह्या स्पीडने आपला ट्रक चाललाय. सो ही झाली माझी वेलोसिटी. इफ आय टॉक अबाउट द मास,
तर मास हे अराउंड 1000 kg वगैरे असेल, 1000 kg असेल. ठीक आहे. आता ह्या व्हॅल्यूज घेऊन मी समजा फाइंड केली लॅम्बडा. आता बघा लॅम्बडा काय बनणार आहे माझा. लॅम्बडा इज h/p विच इज h/mv. आता h काय आहे, h इज युअर 6.626 इंटू 10⁻³ जूल पर सेकंड, जूल सेकंड डिवायडेड बाय मास इन SI युनिट घेतो. आता इथे SI युनिट आहे, सगळ्याचं SI युनिट घेतलं तो 1000 kg म्हणजे झालं 10⁻³ kg इंटू 50 किलोमीटर पर आवर. 50 किलोमीटर पर आवर इज इट SI युनिट. SI युनिट काय असणार आहे, SI युनिट असणार आहे आपलं मीटर पर सेकंड. सो ह्याचं कन्व्हर्जन मला करायचंय मीटर पर सेकंड मध्ये. कसं होईल, 50 इंटू किलोमीटर, किलोमीटरचं मीटर करतोय म्हणून 10⁻³ डिवायडेड बाय आर आहे त्याचं सेकंड मध्ये करायचंय. सो सेकंड मध्ये किती येणार आहे, दॅट विल बी 3.6 इंटू 10⁻³. येस ऑर नो, असंच बनेल ना. सो इथून 10⁻³ 10⁻³ कॅन्सल, 50/3.6 ते जर मी इथे टाकलं तर बघा इथे मी उलट लिहितो. आता ते 50/3.6 आहे ना, तर डिव्हिजन मधले 3.6 मी इथून वर घेऊन जातो. सो इथे येतील 3.6. आता हे फक्त कॅल्क्युलेशन समजा आपण केलं तर कॅल्क्युलेशनचा आन्सर बघा काय मिळणार आहे. 6.626 इंटू 3.6 करताय तुम्ही. 6.626 इंटू 6.626 इंटू 3.6 जर केलं तर त्याचं अराउंड आन्सर जे असेल ना, 6×3 = 18, 6.6×3 इज 20 आणि इंटू 0.6 करतोय. सो 0.6 म्हणजे ह्याचं अराउंड 4 असेल. सो दॅट विल बी 24 इंटू 10⁻³ डिवायडेड बाय 10⁻³ इंटू 50 करताय ना, सो ते असं असेल 5 इंटू 10⁻⁴. So 24/5 this will come out to be 4.8 into, आता बघा 10⁻⁴ आहे, वर घेऊन गेला -4 होईल आणि 10⁻³ इंटू -4 हे आन्सर मिळणार आहे मला 10⁻38 मीटर. SI युनिट मिळते आपल्याला, लॅम्बडा फाइंड करतोय. सो ही आली माझी वेवलेंथ. दिस इज माय वेवलेंथ. आता सेम वेवलेंथ मी जर कम्पेअर केली आपल्या इलेक्ट्रॉनशी. ओके, आता मी इलेक्ट्रॉनशी कम्पेअर करतोय. तर इलेक्ट्रॉनचा जो स्पीड असतो ना, तो आपण कन्सिडर करू की आपला जो इलेक्ट्रॉन आहे त्याचा मास तर आपल्याला माहिती आहे 9.1 इंटू 10⁻³ kg. ओके, आणि वेलॉसिटी जी आहे ना, दॅट वेलॉसिटी इन रेंज ऑफ आपण असं म्हणूया 3 इंटू 10⁶ मीटर पर सेकंडच्या रेंज मध्ये आहे. 10⁸ ही लाईट असते ना, तर त्याच्या कंपॅरिझन मध्ये आपण 10⁶ घेऊ. तसं खूप जास्त स्पीड घेतलाय, बट स्टील लेट्स से 10⁻³ घेऊ आपण, 10⁻³. सो आता हे जर मी व्हॅल्यू सबस्टिट्यूट केला, लॅम्बडा इक्वल टू h/mv, h is 6.626 into 10⁻³ डिवायडेड बाय मास टाकणार आहे आपण 9.1 इंटू 10⁻³ इंटू 3 इंटू 10⁻³. आता हे समजा मी कॅल्क्युलेशन केले तर बघा 9.1 इंटू 3 विल बी 27 के आसपास. सो 6.6/27 इंटू 10⁻³ इंटू -31 वर गेले 10⁻+31 झाले, 10⁻³ वर गेले 10⁻+3 झाले. ओके, सो आता हे समजा मी कॅल्क्युलेशन केले तर इथून माझा आन्सर काय बनतंय, इथं आन्सर बनते 10⁻⁻6 आणि इथे बनणार आहे 6.6/27. हे 1/4 असेल रे, ऑलमोस्ट 1/4 येणार आहे. अप्रॉक्सिमेट करतोय आपण 1/4 म्हणजे 0.25. सो इथून आन्सर येणार आहे माझं 2.5 इंटू 10⁻⁷. 2.5 into 10⁻⁷ meter. So you can now -7 meter. So now you can see the difference. बघा ही जी रेंज आहे ना, ही थोडीफार विजिबलच्या जवळपास जाणारी रेंज आहे. विजिबल रेंज असते आपली 400 to 800 नॅनोमीटर. सर -5 येईल ना.
काय केलं मी, चुकीचं केलं का? एक इकडे घेऊन गेलो. -5 कसं काय? राईट. एक राईट शिफ्ट केला ना, येस. मग मायनस करणार ना, -1. हो. हा, आणि मग -6, -1, -7. सो ही 400 to 800 नॅनोमीटरच्या आसपास आपली विजिबल रेंज आहे. आणि ते जर मी इथून बघितलं ना, तर हे नॅनोमीटर मध्ये आपला आन्सर असणार आहे 250 नॅनोमीटर आन्सर बनेल इथून. दिस विल बी 250 नॅनोमीटर च्या आसपास. पण इथून जर बघितलं तर बापरे बापरे, हे आन्सर काय असणार आहे, 4.8 इंटू नॅनोमीटरला 10⁻⁹ ह्याच्यातून काढून टाकायचे ना. सो हे आन्सर आपल्याकडे असं असेल 10⁻⁻29 नॅनोमीटर. बघा ही रेंज बघा काय आहे, आणि ही ऑब्झर्वेबल रेंज बघा काय आहे. सो बिकॉज ऑफ दॅट ही जी काही वेवलेंथ बनते ना, फॉर अ मॅक्रोस्कोपिक पार्टिकल, this lambda is very very small, such that it look like moving in linear motion instead of wave. ओके, की असं बघा, आणि ही वेव मला समजून येते बघा, ही वेव मला समजते, पण मी ही वेव अशी काढली, ही अशी काढली, की इथे वेव तर आहे, बट जर थोडंफार बघितलं तर जास्त तर डिफरन्स दिसत नाहीये. सो इट विल फील लाईक की हे स्ट्रेट लाईन मध्ये चाललंय, हे असंच वाटणार आहे. करेक्ट. सो बिकॉज ऑफ दॅट हे जे डी ब्रॉगली कन्सेप्ट आहे, डी ब्रॉगली जी कन्सेप्ट होती ना, ती बिकॉज ऑफ दिस मॅक्रोस्कोपिक साठी ऍप्लिकेबल नाहीये. इट इज नॉट ऍप्लिकेबल टू मॅक्रोस्कोपिक ऑब्जेक्ट, बट मायक्रोस्कोपिक, जसं की हा होता आपला इलेक्ट्रॉन. सो फॉर इलेक्ट्रॉन दिस इज ऍप्लिकेबल. सो इथून काय समजतं आपल्याला, द इलेक्ट्रॉन जो आहे ना, तो जो ट्रॅव्हल करतोय तो वेव लाईक पॅटर्न मध्ये करतोय. आणि इफ इट इज ट्रॅव्हलिंग इन अ वेव लाईक पॅटर्न, तर आपल्याकडे हा असा सर्क्युलर पाथ बनणारच नाहीये. इट इज नॉट पॉसिबल. तो पाथ कसा बनला असता, हा असा बनला असता, हा पाथ असा बनला असता. बट व्हॉट बोहर सेड, की जो पाथ आहे तो आपला कसा आहे, तर तो स्ट्रेट लाईन मध्ये आहे. सो बिकॉज ऑफ धीस टू थिंग्स, ह्या ज्या काही दोन गोष्टी झाल्या ना, तर तिथून आपल्याकडे थेरी आली, क्वांटम थेरी, की ज्याच्यामध्ये क्वांटम थेरीने दोन कन्सिडरेशन घेतले. एक तर इलेक्ट्रॉन विल हॅव अ वेव्ह फंक्शन, साय म्हणून एक इक्वेशन होतं बघा, मी तुम्हाला सांगितलं Hψ इक्वल टू ई साय, क्वांटमचं इक्वेशन आहे Hψ इज इक्वल टू ई साय. त्यातला जो साय आहे, दिस इज इट्स वेव्ह फंक्शन, which basically explains the probability of finding the electron. ओके, सो ही होती आपली ह्या चॅप्टरची लास्ट कन्सेप्ट. आता आजचा टास्क काय सांगतोय तुम्हाला, आजचा टास्क काय करायचा आहे, होपफुली अजून कोणी तो वन शॉट व्हिडिओ बघितला नसेल, बघितला असेल तर गुड, बट जर नसेल बघितला तर त्या केसमध्ये आजचा टास्क तुमच्या सगळ्यांसाठी आहे, की जो मी वन शॉट व्हिडिओ सेंड केलाय ना, तो बघून घ्यायचा. 90 मिनिटचा टोटल व्हिडिओ आहे. सो 90 मिनिटचा व्हिडिओ बघा, आणि जे फॉर्म्युलाज त्याच्यामध्ये मी जे काही फॉर्म्युलाज मेन्शन करतोय ना तिथे, तर ते फॉर्म्युलाज एका सिंगल पेपर शीटवर ते नोट डाऊन करून घ्या. बघा, तुम्हाला तिथून थेरी नोट्स नाही काढायच्यात. आय डोंट एक्सपेक्ट यू टू राईट डाऊन थेरी फ्रॉम इट. मी इव्हन थेरी पण मिनिमम कव्हर केली आहे त्याच्यामध्ये मी मेन फोकस हा प्रॉब्लेम और फॉर्म्युलावरच ठेवलाय. सो तिथून तुम्हाला थेरी नाही करायची, तुम्हाला काय करायचंय, हा व्हिडिओ बघून तुम्हाला तिथून फॉर्म्युलाज बनवायचे सगळे, जे काय असणार आहेत ना, फॉर्म्युला शीट बनवायची ह्या चॅप्टरची. आणि ही उद्या फॉर्म्युला शीट लागणार आहे आपल्याला. उद्या आपण जेव्हा न्यूमेरिकल सॉल्व्ह करू, तेव्हा आय वॉन्ट एव्हरीवन टू हॅव धिस फॉर्म्युला शीट. सो आजसाठीचा हा टास्क आहे, 90 मिनिटचा व्हिडिओ आहे, बघून घ्या, फॉर्म्युलाज बनवा. फॉर्म्युलाज बनवले की उद्याचे हे न्यूमेरिकल एकदम सोपे जातील. आणि उद्या जर न्यूमेरिकल सुटले तर सॅटर्डे व संडे जेव्हा केव्हा आपण पेपर घेऊ तो पण सोपा जाईल. ठीक आहे.
Yes. ओके, चला आता मग. बाय द वे, आजचं समजलंय का? एकदा विचारतो जाण्यापूर्वी. येस सर. ओके, आतापर्यंत जे काही आपण शिकलो, ह्या वीक मध्ये ज्या काही कन्सेप्ट बघितल्या, त्या कोणत्या कन्सेप्ट मध्ये काही डाऊट? अशी काही कोणती कन्सेप्ट की ज्याच्यामध्ये तुम्हाला यू आर डाऊटफुल की हे लक्षात नाही आला एखादा पॉइंट? ओके, जर डाऊट नसेल तर ह्या सॅटर्डे संडे मध्ये 12th बुक घेऊन टाका विकत. 12th केमिस्ट्री का बुक, स्टेट बोर्डचा, महाराष्ट्र स्टेट बोर्डचा. सर पहिले काय झालं? ऑर्गॅनिक पासून चालू करणार पहिले. Yes, yes, yes. We will start from Monday. We will start with the 10th lesson. Lesson number 10th, halogen derivative. So we are going to start with this lesson from Monday. सर त्याच्या त्या ह्याच्यासोबत कंटिन्यू करू का त्या ऑर्गॅनिक Yes, yes. हायड्रोकार्बन? Notebook same. Notebook नवीन नाही टाकायचे काय? Notebook मी सांगितलं होतं तुम्हाला, ऑर्गॅनिक जेव्हा आपण चालू केलं तेव्हाच तुम्हाला नवीन नोटबुक बनवायची होती सेपरेट. सो होपफुली ती बनवली असेल. ज्यांनी नसेल बनवली त्यांनी ऍटलीस्ट आता तरी बनवा. बट ज्यांनी ऑलरेडी बनवलेली आहे तर तुमचं कंटिन्युएशन हे असंच असलं पाहिजे. बेसिक्स ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्री, देन हायड्रोकार्बन आणि देन आता येईल तो हॅलोजन डेरिव्हेटिव्ह. या सिक्वेन्स मध्ये जायचंय. ओके, सो उद्या आपला काइंड ऑफ असं समजा की 11th लास्ट लेक्चर आहे, ज्याच्यामध्ये वी विल सॉल्व धिस न्यूमेरिकल्स अँड फ्रॉम मंडे वी विल स्टार्ट विथ द फर्स्ट चॅप्टर ऑफ 12th, विच इज नॉट अ फर्स्ट चॅप्टर, लाईक टेक्स्टबुक मधला 10th चॅप्टर आहे, बट आपल्यासाठी फर्स्ट चॅप्टर असेल हॅलोजन डेरिव्हेटिव्ह. चला तर मग एंड करू. काही डाऊट कोणाला? ओके, काही बोलत नाहीयेत म्हणजे नसावा. सो एंड करतो अँड भेटू आपण उद्या अगेन 3 वाजता. बाय बाय.